नमस्कार, फूडकट्टामध्ये आपलं स्वागत आहे। आज करणार आहे सातूचं पीठ। हे पीठ तयार करण्यासाठी तयारी करणार आहे। हे गहू अर्धा किलो गहू घेतले आणि अर्धा किलो चना डाळ। हे गहू भाजायचे त्याआधी आपण हे गहू एका पाटात पसरवून याला आपण थोडासा पाण्याचा हात लावायचा। असं थोडा हात फक्त ओला करून आपण गव्हाला असा लावायचा। आणि आता हे गहू ओलसर केलेले गहू आपण एका कापडामध्ये बांधून ठेवायचे। हे आपण कापडात घट्ट बांधून ठेवायचे 15 मिनिटं फक्त। हे आपण कापडात बांधून ठेवायचे आणि थोडा वेळ 15 मिनिटं बाजूला ठेवायचे। तोपर्यंत आपण ही चना डाळ आहे ही भाजून घेऊ। आपण गॅस चालू करू आणि कढईत गहू बांधून ठेवले 15 मिनिटं। तोपर्यंत चना डाळ भाजायला घेऊ। अर्धा किलो गहू अर्धा किलो चना डाळ। छान खरपूस भाजून घेऊ आपण। हे पीठ 1 ते 1.5 वर्षाच्या बाळापासून वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांना खाता येतं। 80, 85, 90 वयापर्यंत सगळ्यांना हे खाता येतं। हे पीठ यात खूप पोषण तत्व मिळतात, खूप प्रथिनं आहेत। ही आपली चना डाळ आता भाजून झाली आहे खमंग। आपण ही आता काढून घेऊ। आपण जे गहू ओलसर केले होते हाताने ते गहू आता थोडे सुकले। आपण आता भाजायला घेऊ। गहू आणि डाळ एकत्र भाजलं तरी चालेल, पण शक्यतो वेगळं भाजलं तर छान भाजलं जाईल। गहू सेपरेट भाजायचे आणि डाळ, त्यामुळे दोन्ही पूर्ण भाजलं जाईल, कच्चं राहणार नाही। गहू छान फुलतात पाण्याचा हात लावल्यामुळे आणि खमंगपणा येतो पिठाला खूपच ओले केल्यामुळे। तुम्ही धुवून वाळवून घेतले गहू तरी चालेल। हे पीठ सातूचं ज्यांना वजन कमी करायचं आहे किंवा ज्यांना वाढवायचं आहे अशा दोन्ही प्रकारच्या व्यक्तींनी खाल्लं तरी त्यांना चालतं। दोन्ही गोष्टीसाठी याचा उपयोग होतो, वजन कमी करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी। त्यामुळे खूप फायदेशीर आहे। मधुमेह असणाऱ्यांना पण हे पीठ खूप चांगलं आहे खायला आरोग्यासाठी।
ही गहू आपले भाजून होतील. छान असे फुललेत गहू, पाणी लावल्यामुळे छान फुलणार आहेत. भाजताना गॅस एकदम बारीक ठेवायचा. डाळ भाजताना पण गॅस बारीकच ठेवायचा, कारण कढईकडे तापत गेले की जळायची शक्यता असते. मंद आचेवर दोन्ही छान भाजलं जातं. खूप छान आता फुटले गहू छान. थोड्या लाह्या पण फुटायला सुरुवात झाली गव्हाच्या. आपले गहू पण आता भाजून होत आले. गॅस बंद करू आपण आणि आहे त्या गरम कढईवर आपण भाजून घेऊ उरलेले. छान असे फुललेत गहू. आपलं हे सातूच्या पिठासाठी ही चणा डाळ आणि हे गहू भाजून झाले. हे गहू जास्त भाजले तर यातल्या थोड्या काही लाया पण फुटतात. आपल्याला तेवढं भाजायची काही गरज नाही. छान फुगेपर्यंत खरपूस भाजले हे आपल्याला चालणार आहे. तर आपण आता हे अर्धा किलो डाळ भाजलेली आणि अर्धा किलो गहू हे एकत्र करून आपण आता गिरणीतून दळून आणणार. याचं पीठ करणार आहे आणि मग या पिठाच्या काय रेसिपीज करायच्या सातूच्या ते आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माझ्या आता वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.